तुमच्या बजेटमध्ये मिळवा भाड्यावर रूम। पुष्पांजली बंगला, देवगडात मेन रोडवर, कॉलेज पासून हाकेच्या अंतरावर। प्रत्येक रूम 400 स्क्वेअर फीट, 8 खोल्या, टॉयलेट बाथरूम न सुसज्ज। पत्ता देवगड सडा कॉलेज रोड, नेने नगर, तालुका देवगड। संपर्क मोबाईल नंबर 9930 14 14 34 आणि 9821 28 71 43। सिंधुदुर्ग जिल्ह्याला आवश्यक बियाणे आणि खते उपलब्ध आहेत। बियाणे तसेच खते खरेदी करताना दुकानदारांकडून बिल घ्यावीत, म्हणजे फसवणुकीपासून बचाव होईल। शेतकऱ्यांची फसवणूक होऊ नये यासाठी कृषी विभागामार्फत 9 भरारी पथकं तैनात करण्यात आली आहेत। या भरारी पथकांमार्फत कृषी केंद्रावर नजर राहणार आहे, अशी माहिती जिल्हा कृषी अधीक्षक विजयकुमार राऊत यांनी दिली। नमस्कार, मी विजयकुमार राऊत, जिल्हाधीक्षक कृषी अधिकारी सिंधुदुर्ग। सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये आपल्या खरीपामध्ये प्रामुख्याने भात आणि नाचणी ही 2 पिके घेतली जातात। भाताचं जवळपास 62 ते 63 हजार हेक्टर क्षेत्र आहे। नाचणीमध्ये जवळपास 1,500 हेक्टरवर लागवड केली जाते। आता भातासाठी लागणाऱ्या निविष्ठा, त्यामध्ये बियाणं आणि खतं, भातामध्ये जवळपास 7,000 क्विंटल इतके बियाण्याची आवक झाली, जे आपल्या गरजेपुरतं आहे, ते आपली गरज भागेल त्यामधून। त्याच्यानंतर खतामध्ये जे आपलं वार्षिक आवंटन आहे 12,700 मेट्रिक टनाचं, त्यापैकी जवळपास 10,000 मेट्रिक टन खतं आपल्या जिल्ह्यामध्ये पोहोच झाले। ह्या दोन्ही निविष्ठा आपल्या जिल्ह्याच्या नियोजनाच्या दृष्टीनं पुरेशा आहेत। सर्व दुकानांमध्ये किंवा सर्व सोसायट्यांमध्ये हे खतांची पोहोच झालेली आहे हंगामाच्या पूर्वीच। सध्या जिल्ह्यामध्ये कोणत्याही खताची किंवा बियाण्याची तुटवडा नाही आहे। जर शेतकऱ्यांना कोणत्या बाबतीत तुटवडा किंवा दर्जाबद्दल अडचण जाणवली तर त्यांनी कृषी विभागाशी संपर्क साधावा। बियाणे कायदा आणि खत नियंत्रण कायदा ह्याच्या आधारित दुकानदारांकडून किंवा कृषी निविष्ठाधारकांकडून कार्यवाही होणे अपेक्षित आहे। शेतकऱ्यांना दर्जेदार निविष्ठा वेळेत मिळण्याची जबाबदारी कृषी निविष्ठा केंद्र, कृषी विभाग या दोघांची संयुक्त आहे। नियमांचं पालन काटेकोर करावं, शेतकऱ्यांना पक्की बिलं द्यावीत आणि शेतकऱ्यांनी सुद्धा निविष्ठा खरेदी करताना पक्के बिलाची मागणी करावी निविष्ठा केंद्रांकडे। आणि जर आपल्याला दर्जाबद्दल कोणतीही अडचण जाणवली तर कृषी विभागाकडे त्याची तक्रार करावी। आपल्या जिल्ह्यामध्ये 9 भरारी पथकं स्थापन केलेली आहेत। या भरारी पथकांच्या मार्फत कृषी निविष्ठा केंद्रांची तपासणी केली जाते आणि त्यामध्ये जर काय त्रुटी आढळून आली तर त्यानुसार योग्य ती कार्यवाही केली जाते। आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राइब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईनचं YouTube चॅनल।